आज आपण बनवणार आहोत व्हॅनिला मफिन्स. त्यासाठी लागणार आहे आपल्याला बेकिंग सोडा, बेकिंग पावडर, शुगर कँडीज, खायचा सोडा, चॉकलेट, बटर, मैदा, मिल्क मेड, व्हॅनिला एसेन्स आणि आपण ग्रीसिंगसाठी मैदा घेतलेला आहे एक्स्ट्रा. आता आपण कृती पाहूया. 2 टेबलस्पून बटर घेऊया आपण. त्याला आपण बीट करून घेऊया. आपण बटर बीट करून घेऊया व्यवस्थितपणे. आता आपण त्याच्यामध्ये 200 ml मिल्क मेड टाकूयात. व्हॅनिला एसेन्स टाकूयात. दोन टेबलस्पून. आता हे आपण बीट करून घेऊयात. आता आपण त्याच्यामध्ये मैदा टाकणार आहोत. 200 ml जेवढं आपण मिल्क मेड घेतलं आहे तेवढा मैदा घ्यायचा आहे. 1 टेबलस्पून बेकिंग सोडा, 1 टेबलस्पून बेकिंग पावडर, 1 टेबलस्पून खायचा सोडा, हे आपण मिक्स करून घेऊयात. त्याच्यामध्ये आपण मिल्क टाकूया. आता हे बॅटर आपण बीट करून घेऊया व्यवस्थित. हे आपलं बीट करून झालेलं आहे आता बॅटर. आता आपण मफिन्स ट्रेला ग्रीसिंग करून घेऊयात. त्याला आपण बटर लावूयात आणि त्यावर आपण मैदा डस्ट करून घेऊयात. अशा प्रकारे आपण ग्रीसिंग करून घ्यायचे सर्व मफिन्स मोल्ड. आता आपण हे मफिन्सचं बॅटर आहे ते आपण मफिन्स मोल्डमध्ये टाकून घेऊया. आपल्याला मफिन्स मोल्ड ते पूर्ण भरायचे नाही आहेत.
अशा प्रकारे मी सर्व मोल्ड भरून घेतलेले आहेत आणि ते टॅप करायचे आहे व्यवस्थित सेट होण्यासाठी बॅटर. आपण आता मफिन्स गॅसवर बनवणार आहोत, तर एका टोपामध्ये आपण ते मफिन्स मोल्ड ठेवून द्यायचे आहेत. आणि त्यावर आपण सिल्वर फॉईल पेपर लावणार आहोत. आणि एक झाकण देखील त्याच्यावर ठेवायचं आहे. आपण मीडियम लो गॅसवर ते मफिन्स 15 ते 20 मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत. हे मफिन्स आपले रेडी झालेले आहेत. आता आपण त्यांना थोडं गार्निश करून घेऊयात. आपण व्हाईट चॉकलेट डबल बॉइलिंग मेथडने आपण मेल्ट करून घेतलेलं आहे, ते आपण मफिन्सच्या वरती लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे. आणि आपण शुगर कँडीज घेतल्या होत्या डेकोरेशनसाठी, त्या त्याच्यावरती टाकायच्या आहेत. अशा प्रकारे आपले मफिन्स रेडी आहेत. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर आणि कमेंट्स करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.